सो मी ते हेअर कट केला, लॉंग लेअर कट, आणि तो मला खूप आवडला. थँक्यू. हाय, मी वृषालीज ब्युटी सलून या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी माझ्या क्लायंटचा लॉंग लेअर कट केलेला आहे आणि तो कसा झाला, क्लायंटला तो कसा वाटला याबद्दलचा अभिप्रायसुद्धा त्यांनी दिलेला आहे. तर तो हेअरकट मी कसा केला या व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया लॉंग लेअर कट.